नमस्कार, मनीषा रेसिपीमधून तुमचे खूप खूप स्वागत आहे। मनीषा रेसिपीकडून तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा। नवरात्रीच्या निमित्ताने मी उपवासाचे 9 दिवसाचे नवीन वेगवेगळ्या रेसिपी बनवणार आहे। तर तुम्ही या 9 दिवसांमध्ये रेसिपी पहा आणि मला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका। तर आपली पहिली रेसिपी असणार आहे साबुदाण्याची खिचडी। तर त्याला लागणारं साहित्य आपण पाहून घेऊ। 150 ग्रॅम साबुदाणा आहे। हा मी 2 तास पाण्यात भिजत ठेवला होता। तुम्ही ओव्हरनाईट पण भिजू शकता। 50 ग्रॅम शेंगदाणे आहेत, ते मी भाजून मिक्सरला ग्राइंड करून घेतले। चवीप्रमाणे मी उपवासाचे मीठ घेतले, तुम्ही साधंही मीठ वापरू शकता। 1 चमचा जिरा घेतले, 7 हिरव्या मिरच्या मी बारीक बारीक कापून घेतल्यात आणि 1 बिग पोटॅटो मी चॉप करून घेतला। कढई तापली आहे, आता आपण 2 चमचे तेल टाकून घेऊ। थोडं तेल गरम होऊ दे। आता आपण हे बटाटे बारीक चिरले आहेत ते फ्राय करून घेऊ। 2-3 मिनिटं आपण याला झाकणवरती ठेवून देऊ। आता आपली बटाटी चांगल्या प्रकारे फ्राय झाली आहे। आता आपण त्यामध्ये जिरं टाकून घेऊ। हिरवी मिरची टाकू, साबुदाणे टाकू आणि हा शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ। चवीपुरतं उपवासाचं मीठ टाकून घेऊ। बघा साबुदाण्याची खिचडी किती नॉनस्टिकी झाली आहे। तुम्ही पण घरी अशी साबुदाण्याची खिचडी बनवा आणि मला कळवा।